देवतांची उपासना करताना आपल्याला मंत्र जप करायचे असतात. जप हे नेहमी आपल्याला जपमाळेवर करायचे. जप करताना किंवा जपमाळ वापरताना आपण पुढील गोष्टी नक्की लक्षात ठेवूया, जेणेकरून जे आपण मंत्र जप करतो त्यामुळे आपली कार्यसिद्धी होते. जपाची सुरुवात ही मेरू मनापासून करायची. जप पूर्ण झाल्यावर कधीही माळ जमिनीवर ठेवायची नाही. ती तुम्ही नेहमी एका पितळेच्या वाटीमध्ये किंवा ताम्हाणात ठेवू शकता. त्याचप्रमाणे जपमाळ लाकडाच्या किंवा पितळेच्या डब्यात ठेवून आपल्याला देवघरात ठेवायची आहे. जपमाळ कधीही खिळ्याला टांगून ठेवायची नाहीये किंवा उघड्यावर किंवा कोणाच्याही सहज नजरेला पडेल अशी ठेवू नये. जप करताना मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर अंगठ्याने जोर देऊन मणी स्वतःकडे ओढून घ्यायचे. रुद्राक्ष, मोती, स्फटिक, तुळस, चंदन यांच्या जपमाळा सर्वश्रेष्ठ मानल्या गेल्या. कोणताही मंत्र नेहमी एक माळा म्हणजे 108 वेळा आपल्याला रोज करायचे. कमीत कमी 43 दिवसामध्ये आपल्याला मंत्राची प्रचिती नक्की येते.